ऋतू या चॅनलवर पुन्हा एकदा सर्वांचे स्वागत। गुढीपाडवा हा एक भारतीय सण असून महाराष्ट्रात तो हिंदू नववर्ष म्हणून साजरा केला जातो। तसेच गुढीपाडव्याला आपल्याकडे प्रत्येकाच्या दारात गुढी उभारली जाते। त्याचबरोबर गुढीपाडवा हा 3.5 शुभ मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असल्याने त्या दिवशी काही ना काही खास आवर्जून गोडधोड बनवले जाते। तर गोड काय बनवावे हा प्रश्न प्रत्येकालाच असतो। तर आज या प्रश्नाचे उत्तर म्हणजेच आपली आजची रेसिपी। तर सुरू करूया पारंपरिक पद्धतीने बासुंदी कशी बनवायची। सर्वप्रथम इथे 1 लिटर म्हशीचं दूध घेतलेले, ज्याला फुल फॅट मिल्क सुद्धा म्हणतात। हे दूध एकदा उकळून थंड करून घेतलेले। तसं ती साखर घेतलेली आहे। त्यानंतर 8 ते 10 बदाम आपण बारीक करून घेतलेले। येथे आपण जाड पात्राच्या कढईचा वापर करणार आहोत। त्याचबरोबर कोणतेही भांड घेताना जाड आणि शक्यतो ते पसरट असेल असंच घ्यायचे। सर्वात प्रथम आपण गॅस चालू करून घेतोय। गॅस चालू केल्यानंतर मी इथे 1 चमचा थोडं खाली कढईत पाणी टाकते, जेणेकरून आपलं दूध खाली लागणार नाही। तसंच आता 1 लिटर हे पूर्ण दूध मी कढईमध्ये काढून घेते। गरम होण्यासाठी आपण ठेवून देणार आहोत। गॅसची फ्लेम बारीक करून ठेवणार आहे। दूध आपल्याला ढवळत राहायचंय, जेणेकरून ते खाली लागणार नाही। दूध आपल्याला मध्ये मध्ये सतत ढवळत राहायचंय, जेणेकरून आपल्याला 1 लिटर दुधाची क्वांटिटी अंदाजे पाव लिटर पर्यंत करायची। दूध आटवायचंय। यामध्ये आता आपण 1 वाटी साखर टाकणार आहोत। तसेच आपल्याला साखर पूर्ण विरघळून द्यायची आहे। आता यात आपण काजू बदामाचे तुकडे घालणार आहोत। त्याचबरोबर आपण आपल्या आवडीनुसार यामध्ये पिस्ता देखील घालू शकतो। तसेच सर्व साहित्य मिक्स करून झाल्यानंतर आपण 2 ते 3 मिनिटं बासुंदी उकळून देणार आहोत। आपली बासुंदी योग्य प्रकारे घट्ट झालेली आणि आता आपण गॅस बंद करणार आहोत। बासुंदी थंड झाल्याने ती अजून थोड्या प्रमाणात घट्ट होते आणि बासुंदी खाण्यास तयार आहे। ही रेसिपी ट्राय करून बघा। तुमचा एक्सपिरियन्स माझ्याबरोबर शेअर करा। त्याचबरोबर ही रेसिपी आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। थँक्यू।